नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत बाप्पाच्याच नैवेद्यासाठी लागणारी वाटली डाळ। इथे मी 2 पेले चण्याची डाळ घेतली होती। ती 5 ते 6 तास भिजत ठेवली होती। आता तिला मी गाळणीमध्ये काढलंय। तर आता आपण ती मिक्सरला वाटून घेऊया। त्याच्यामध्ये मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या टाकते आणि थोडंसं कोथिंबीर, हे आपण आता वाटून घेऊया पहिले। इथे मी पॅन ठेवलाय गॅसवरती, त्याच्यात तेल घातले। तेल याला जरा जास्त लागतं, त्यामुळे मी अंदाजाने घातले। नंतर पाहिजे तर आपण टाकू शकतो। हे तेल तापू देऊया। आपलं तेल तापलंय, मोहरी घालूया त्याच्यामध्ये। मोहरी तडतडली का मग जिरं घालते। मोहरी छान तडतडली आहे। हिंग, हळद। इथे मी वाटण्यात घेतल्या त्या मिरच्या, पण त्या जास्त तिखट नाहीयेत, म्हणून मी थोड्या तेलात टाकते। माझ्याकडे आता कढीपत्ता नाहीये, त्यामुळे असेल तर या वेळेला तुम्ही घालू शकता कढीपत्ता। तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट टाकलं तरी चालतं, नाहीतर नुसती हिरवी मिरचीवर पण छान होते ती। आपण ह्याच्यामध्ये डाळ घालूया। ही नुसती सुद्धा खायला खूप छान लागते। भाकरी बरोबर तर छान लागते प्रसाद म्हणून अशी, पण अशी पण खायला मस्त लागते ही डाळ। लागले तर परत आपण तेल घालू शकतो, पण सध्या वाफ तर येऊ देऊ आपण तिला। कोरडी करायची आपल्याला एकदम। मीठ घालून घेऊ, आपण मीठ घालून घेऊ। इथल्या जरा थोडा पाण्याचा सपका मारूया आणि थोडं झाकण ठेवून 5-10 मिनिटं वाफ येऊ देऊ। इथे आपण डाळ वाटली त्याचंच वाटल्याचंच पाणी आहे थोडंसं, तेच मी टाकते आणि डाळ आपली शिजेल। 5 मिनिटं आपण झाकण ठेवूया। मंद याच्यावर होऊ देऊ।
आपली डाळ छान झाली आहे. आता थोडी गार झाली की ती मोकळी होईलच. आपण आता काढून घेऊया. इथे आपली वाटली डाळ तयार झाली आहे. एकदम अशी छान मोकळी मोकळी झाली आहे. आपण त्याच्यावरती कोथिंबीर घालूया, ओलं खोबरं, तुम्हाला आवडत असेल तर वरतून लिंबू पण तुम्ही पिळू शकता. आता बाप्पाला ठेवायचं ते त्याच्यानंतर आपल्या आवडीने तुम्ही त्याच्यावरती फोडणी पण टाकू शकता. तशीच आपली वाटली डाळ तयार झालेली आहे. सध्या बाप्पाचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही हा प्रसाद म्हणून एक दिवस नक्की बनवून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.